नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बेकायदा दारू बाळगल्याप्रकरणी आंबोली पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 9,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुरेश रमेश गुरव असं त्याचं नाव आहे. मोदी @9 अंतर्गत भव्य बाईक रॅलीचं आयोजन माजी खासदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली झारा 0 पॉइंट ते ओरोस फाटा असं करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. रोणापाल धनगरवाडी येथे कालव्याच्या पाण्यात काल तरुणाचा मृतदेह आढळून आला. मंगेश धोंडू कोळापटे असं त्याचं नाव आहे. कालव्यात तो आंघोळीसाठी गेला असावा असा अंदाज आहे. सावंतवाडी माठेवाडा परिसरात चौघात तृतीयपंथींनी धिंगाणा घातलाय. त्या ठिकाणी राहणाऱ्या वकिलाच्या कार्यालयात जाऊन चोरी आणि धक्काबुक्की केली. तसंच लहान मुलींची छेड काढण्याचा त्यांच्यावर आरोप आहे. याबाबतची तक्रार सावंतवाडी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. काजळी नदीवर आंघोळ करण्यासाठी गेलेल्या कोकण रेल्वेच्या 47 वर्षीय मजुराचा शिरंबवली येथे नदीच्या डोहात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी लांजा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बिपरजॉय चक्रीवादळामुळे वेंगुर्लेत समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळू लागल्या. दरम्यान वाऱ्याचाही वेग वाढलेला पाहायला मिळाला. त्यामुळे नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अरबी समुद्रात झालेल्या बिपरजॉय चक्रीवादळाचा फटका पश्चिम रेल्वेला बसला. वैतरणा ते विरार रेल्वे स्थानकादरम्यान ओव्हरहेड इक्विपमेंट काम कोसळलेले होते. यावर्षी पाऊस लांबल्यानं शेतकऱ्यांचं गणित चुकलंय. भात पेरणी तसंच बांबू लागवड कधी होणार याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. पूर्वीच्या काळात सर्रास होणारं नंदी बैलांचं दर्शन आता दुर्मिळ होत चाललंय. काल बऱ्याच वर्षांनी वेताळ बांबर्डे येथे नंदी बैलाची स्वारी पाहायला मिळाली. लहान मुलांबरोबरच मोठी माणसं देखील त्याच्याकडे कुतूहलाने पाहत होती. बारक्या मुलाहून आता तोय दारुदारी आजचं नवो बाळू मामाच्या वारीचा नंदी आहे. बाळू मामाच्या वारीचा अरे बाबा खरोखर या गावात आला येऊन उभा राहिला. गणपती देवाचा नंदी बैल बोलायचं का तुला? गणपती देवाचा अरे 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 गणपतीचा, मारुतीचा, खंडोबाचा, साईबाबाचा, पंढरीच्या पांडुरंगाचा, गावदेवाचा नको नको. नंदी बोलायचं महादेवाचा. श्री शंकर महादेव एका लेकीच्या नवसाला पावणारा. इंस्टाग्रामवर युवतीच्या नावाचा व फोटोचा वापर करून बनावट खातं उघडून त्या युवतीबाबत वैयक्तिक स्तरावरील माहिती घेण्याचा प्रयत्न केला गेला. या प्रकरणी अज्ञाताविरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वेताळ बांबर्डे दारवळवाडी येथील नाना विठू राणे यांच्या घरावर वीज कोसळून भिंतीला तडे गेल्यात. तसंच ऐन पावसाळ्यात छप्पर कोसळून घराचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच सरपंच आणि उपसरपंच यांनी त्या ठिकाणी भेट घेत राणे यांना दिलासा दिला. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.